नाही इच्छा माझी मोठी असं बोलवाली छोटी बघा नाही इच्छा माझी मोठी असं बोलवाली जगण्या मार्गाच्या हाती आला माझ्या आपल्या शिष्यांच्या आयुष्यात गुरुचं नाही महत्व नाही इच्छा माझी मोठी असं बोलवाली जगण्या मार्गाच्या हाती आला माझ्या माझा शेवटाच्या माझा शेवटाच्या जगण्या मार्गाच्या हाती आला माझ्या शेवटाच्या गुरु कधी कधी शिष्याला छोटा छोटा किंवा मोठा असं समजत नाही बरोबर सत्याने चार त्यांना आई बापाची माया दिली तरी आपल्या शिष्याला कुठं काय करायचं असतं जर त्याच्यामध्ये संकट आलं तर गुरु नेहमी पाठीशी असतो म्हणून सुकरून खाते त्यांचं असतं माझ्या ध्यान गुरु हे माझ्या बाबाचा गुरु मंत्र
बघा गाण्याचा शेवट सांगतो गुरु सगळ्याला शिकायला गुरु सगळ्याला शिकायला गुरुचं मोला नशी जगाला कळावा अनेक जण गुरु Bye.